Yeah, mute yourself. Mute yourself. Who is there? Okay. So welcome you all. Let's begin with the new things of this chapter, same chapter that we were talking about. So see, what we learned yesterday, we learned the, how the plant actually transport their food and how they generate their food. We learn about that. How they carried out the photosynthesis. म्हणजे photosynthesis त्यांनी कसं carried करतात. ते कशा प्रकारे ते प्रोसेस कंडक्ट करतात फोटोसिंथेसिस वगैरे आणि आपल्याला लागणारे कोणते कोणते न्यूट्रिएंट्स आणि कोणते कोणते वी सॉ कालच आपण की लाईक मायक्रो न्यूट्रिएंट आणि मायक्रो न्यूट्रिएंट्स अशा प्रकारचं आपण सम वी सी की आपल्याला कोणते कोणते न्यूट्रिएंट्स आवश्यक आहेत आणि हे वगैरे सगळे. तर लेट्स सी आपण नेक्स्ट बघूया की आपल्याला आपण एक फॅक्टर बघितला होता दॅट इज नायट्रोजन. सो हाऊ ऍक्च्युअली प्लांट्स युटिलाइज द नायट्रोजन टू गेट बिकॉज सी what we learned yesterday, we learned only two, one thing, that is mainly ki plants inhale and exhale oxygen and carbon dioxide. Regarding that, they don't have any other gases to inhale and exhale. म्हणजे ते दुसरं कोणते गॅसेस एक्सेल किंवा इनहेल करत नाही. ते फक्त इधर ऑक्सिजन एक्सेल करणार आणि नाईटला वी ऑल नो की लाईक ते ऑक्सिजन म्हणजे आपण वायसो वर्ष करतात. पहिले इन द डे दे इनहेल्स द कार्बन डायऑक्साइड अँड एक्सेल ऑक्सिजन आणि नाईट they exhale carbon dioxide and inhale the oxygen. So this was we see yesterday. So we will see so how they use the nitrogen basically. So see what they are saying, the plant produce the carbohydrates by produce the process of photosynthesis. The carbohydrates are made from carbon, hydrogen and oxygen, while the proteins made from the carbon, hydrogen, oxygen and nitrogen. So see, the nitrogen is very much important for making the proteins. And proteins, we all know proteins how much is important for us, because it comes in micronutrients. So let's see, so what they're saying, the air contains gases nitrogen, so plant can't utilize the we can say the gas directly, as they utilize the carbon dioxide and oxygen. So how they use, so that's why they need some process to do. म्हणजे त्या जो नायट्रोजन गॅसेस असतात त्याला काही ना कंपाऊंड मध्ये कन्वर्ट केल्यानंतरच ते युज करू शकतात, बिकॉज ते डायरेक्ट इनहेल किंवा एक्सेल करू शकत नाही. सो वी विल सी हाउ दे युज. सो वी हॅव द पॉइंट दॅट इज बायोलॉजिकल फिक्सेशन ऑफ नायट्रोजन. सो बायोलॉजिकली ते कशा प्रकारे फिक्सेशन करतात, बिकॉज सी दे हॅव द टू थिंग्स हाऊ वी कॅन फिक्स द नायट्रोजन, दॅट इज बायोलॉजिकल and atmospheric method. So we are looking for the biological fixation of nitrogen. So how we can, let's see. So two different types of microorganisms can bring about the biological nitrogen fixation. Okay, so don jivano aplyala help kartat by apan bolu shakto ki nitrogen fix karnyasathi, nitrogen te apan convert karnyasathi in the compounds that can be useful for the plants. We can see, so see what they are saying. Root noodles of leguminous plants contains the rhizobium microorganism. So see, what is rhizobium? Rhizobium is the microorganism. So ek jeevanu cha naav hai. So this microorganism absorb atmospheric nitrogen and convert it into nitrate, a compound, and the microorganism like azotobacter are present in the soil. They also convert the atmospheric nitrogen in nitrate. So see, your roots baddal apan bolu shakto, your root var basically he baga apan jar ya thekana picture baghitla, so this is the plant of leguminous plants cha ek picture hai. So tyachya varti te dakhavate ki like tyache je he basically roots cha structure apla dite root structure hai kadlele bahar. So tyachyat apan baghu shakto ki jo microorganisms hai rhizobium. सो रिझोबियम मायक्रो ऑर्गॅनिझम्स काय करतात, तो जो नायट्रोजन आहे नायट्रोजन गॅस त्याला ते त्याचं कंपाऊंड क्रिएट करतात नायट्रेट्स मध्ये. ओके, प्लस हे झाले रूट बद्दल. एवढंच नाही तर आपण बघा जमिनीमध्ये पण बघितलं ना, तर जमीन म्हणजे रेतीमध्ये किंवा बोलतो सॉइल मध्ये सुद्धा आपल्याला काही असे मायक्रो ऑर्गॅनिझम भेटतात ज्याचं नाव आहे एझोटोबॅक्टर. सो एझोटोबॅक्टर मायक्रो ऑर्गॅनिझम काय करतो, हा हवेतला जो नायट्रोजन आहे तो ऍब्झॉर्ब करून नायट्रेट्स मध्ये कन्वर्ट करतो. ओके, सो दीज आर द टू वेज. द फर्स्ट वेज इज फ्रॉम द रूट्स अँड सेकंड वेज इज फ्रॉम द
सॉइल. सो आपल्याला माहिती आहे की सॉइल आपले जे रूट्स आहेत बेसिकली प्लांटचे रूट्स हे सॉइल मधून ऍब्झॉर्ब करतात काही मिनरल्स आणि काही व्हिटॅमिन जे आवश्यकता असतात प्लस सॉल्ट. सो दिस इज हाऊ दे ऑल्सो वी कॅन से ऍब्झॉर्ब द नायट्रेट्स विच इनडायरेक्टली गिव्ह देम द नायट्रोजन फॉर द फॉर मेकिंग ऑफ प्रोटीन्स. ओके, सो हे जे मेथड आहे तुम्ही हे लक्षात ठेवा. आता आपण बघूया ऍटमॉस्फेरिक फिक्सेशन कसं आहे. सो ऍटमॉस्फेरिक फिक्सेशन कशा प्रकारे होतो. सो फर्स्ट थिंग इज दिस ऍटमॉस्फेरिक फिक्सेशन ऑफ नायट्रोजन द लाइटनिंग द थंडरबोल्ट्स ऑक्युअर्स इन द हेवी रेनी सीझन और दिस कॉजेस द ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन अँड ऑक्सिजन सी या. सो एक आपण बेसिकली पहिले वाचून घ्या व्यवस्थित अँड देन वी विल गो फॉर द एक्सप्लेनेशन. दिस कॉजेस द ऍटमॉस्फेरिक नायट्रोजन अँड ऑक्सिजन to react with each other to form nitric oxide. Okay, so what they are saying, what is nitric oxide? Nitric oxide is a mixture of nitrogen and oxygen. Okay, so which again oxidize to form the nitrogen dioxide. Okay, so means what, they again come up with the contact of oxygen. सो सी आपण आपण बघा ह्याच्यामध्ये मेन्स बेसिकली कसं आहे. आता नायट्रोजनचा एक कंपाऊंड आणि ऑक्सिजनचा एक कंपाऊंड हे दोघे मिक्स होऊन काय झालंय. सो नायट्रोजन ऑक्साईड क्रिएट झाले राईट. म्हणजे नायट्रोजनचे पण एक कंपाऊंड आणि ऑक्सिजनचं पण एक कंपाऊंड हे दोघे मिळून नायट्रिक ऑक्साईड तयार झाले. पण ज्या आपण हवेमध्ये आपल्याला माहिती ऑक्सिजनच असणार कारण ऑक्सिजन रिएक्ट होतात. सो व्हॉट दे हॅपन, सो नायट्रोजनचा एक कंपाऊंड आणि ऑक्सिजनचे दोन कंपाऊंड मिळून नायट्रोजन डाय ऑक्साईड क्रिएट होतो. सो दॅट्स वाय इथं आपण एनओ टू असं लिहिलंय कारण या ठिकाणी ऑक्सिजनचे कंपाऊंड किंवा ऑक्सिजनचे आपण बोलू शकतो मॉलिक्युल्स हे दोन आहेत. ओके, सो नायट्रोजन डाय ऑक्साईड डिझॉल्व इन रेन वॉटर अँड कन्वर्टेड इन टू नायट्रिक ऍसिड दॅट इज अगेन एच एन ओ थ्री दॅट इज नायट्रिक ऍसिड. ओके हॅलो, ओके गुड. So, which gets added to soil along with the rainwater. This acid react with the different minerals in the soil and converted into salt. And plants use that nitrogen salt for their growth. So, see what exactly happened. आपण बघूया. तो जे हवेमध्ये नायट्रोजन असतं जेव्हा थंडरबोल्ट्स आपण बोलतो जेव्हा लाईटनिंग वगैरे किंवा हेवी रेनफॉल होतो तेव्हा पाऊस पडताना बेसिकली काय प्रोसेस होते बघा. हवेतला नायट्रोजन ऑक्सिजन सोबत मिळून सर्वात पहिले नायट्रिक ऑक्साईड तयार करतो. मग नंतर त्याच नायट्रिक ऑक्साईड सोबत अजून एक ऑक्सिजन आपण बोलू शकतो ऍडअप होऊन किंवा रिॲक्ट करून तो ऑक्सिडाइज करून जेव्हा आपण कोणत्याही मटेरियलमध्ये लक्षात ठेवा कोणत्याही कंपाऊंडमध्ये किंवा कोणत्याही मिक्सरमध्ये जेव्हा ऑक्सिजन ऍड होतो त्याला डी ऑक्साईड असं नाव पडतात. ओके, सो दॅट इज कॉल्ड एज ऑक्सिडायझेशन आणि त्याला नंतर डी ऑक्साईड म्हणून एक बोलू शकतो डायऑक्साईड सॉरी डी ऑक्साईड नाही तो नायट्रोजन डायऑक्साईड. सो डाय इज फॉर द टू कंपाऊंड ऑफ ऑक्सिजन अँड नायट्रोजन इज फॉर वन. सो नायट्रोजन डायऑक्साईड हे लक्षात ठेवा. आणि ओके, सो दिस इज दिस व्हॉट हॅपन. अँड जेव्हा आपण खाली येतो किंवा जेव्हा तो आपण बोलू शकतो तो गॅस. ओके, तो गॅस बेसिकली जेव्हा पाण्यासोबत रिॲक्ट करून म्हणजे रेन वॉटर सोबत रिॲक्ट करून जेव्हा खाली येत असतो तेव्हा तो बनतो ऍसिड. सो त्याचा जो कंपाऊंडिंग फॉर्म्युला असतो तो असतो एच NO3. So which gets added into mineral. आता बेसिकली बघा सॉइल हा सॉरी आपण बोलू शकतो पाऊस हा बेसिकली जमिनीवर पडतो. तर जमिनीमधले जे मिनरल्स आहेत किंवा काय सॉल्ट आहेत त्याच्यासोबत तो डिझॉल्व्ह होऊन तो एका सॉल्टमध्ये कन्वर्ट होतो. ओके, सो तो जो आपण बोलू शकतो नायट्रिक ऍसिड आहे तो जमिनीवर पडतो. जमिनीतले जे मिनरल्स आहेत किंवा डिफरंट मिनरल्स आहेत त्याच्यासोबत तो रिॲक्ट होऊन एक सॉल्टमध्ये कन्वर्ट होतो आणि तो सॉल्ट आहे तो आपले प्लांट्स ऍब्झॉर्व करतात आणि यूज करतात त्यांच्या ग्रोथसाठी. सो बेसिकली दिस इज द वे फ्रॉम डायरेक्ट आपण बोलू शकतो इनडायरेक्टली. सो दिस इज द डायरेक्टली आपण जर ही वरची मेथड बघितली दॅट इज बायोलॉजिकल फिक्सेशन. इट इज डायरेक्टली मेथड टू गेट दी वी कॅन से द नायट्रोजन अँड द ऍटमॉस्फेरिक फिक्सेशन इज द इनडायरेक्ट वे. म्हणजे इनडायरेक्टली येतं म्हणजे असं वाया होतं म्हणून आपण त्याला इनडायरेक्टली वे म्हणतो. इनडायरेक्टली तो आपल्या प्लांट्सकडून यूज होतो. सो दिस इज द वे actually we can fix the nitrogen that first is biological fixation and second is atmospheric fixation. So this is it. So upon next book is symbiotic nutrition. So what does mean by symbiotic? So we will see first in that. So in some cases two or more than different types of plants live together.
to fulfill their needs of nutrition. So what they are saying, केव्हा केव्हा आपण ऑब्झर्व करतो की काही काही ठिकाणी वेगवेगळे म्हणजे दोघे डिफरंट प्लांट असतात, वेगवेगळे प्लांट असतात, बट दे आर ऍट द सेम सेम लँड ऑर ऍट द सेम स्पॉट वी कॅन से. सो द फुलफिल देअर नीड्स ऑफ न्यूट्रिशन, प्रोटेक्शन, सपोर्ट एक्सेट्रा. सो विथ इच अदर हेल्प दिस टाइप्स ऑफ न्यूट्रिशन इज कॉल्ड सिम्बायोटिक न्यूट्रिशन. सो याचं मीनिंग बेसिकली कसं होतं की दोन प्रकारचे प्लांट, ओके, दोन प्रकारचे प्लांट आपल्याला एका स्पॉटवर भेटतात आणि ते दोघं असतात, ते एकमेकांना हेल्प करतात विथ द इन द कॉन्टेक्स्ट ऑफ आपण बघू प्रोटेक्शन, एकमेकांना हेल्प करतात, एकमेकांना सपोर्ट करतात, एकमेकांच्या जे गरजा आहेत न्यूट्रिशनच्या गरजा ते फुलफिल करतात. तर ते कशा प्रकारे करतात ते आपण बघूया. सो सम फंगाय ग्रोज अराउंड द रूट्स ऑफ सम अदर प्लांट. तर आपण बघितलं की फंगाई असतो, बुरशी आपण ज्याला म्हणतो बेसिकली. सो बुरशी हा कधी कधी कोणत्या कोणत्या प्लांट्सच्या आजूबाजूला म्हणजे आपण बघू शकतो त्या स्टेम्सवर किंवा खालच्या साईडला रूट्सवर ते हे होतात, ग्रो करतात. सो दिस प्लांट सप्लाय द न्यूट्रिशन टू द फंगाय. सो मग बेसिकली काय होतं, रूट थ्रू त्यांना फंगाईला एक न्यूट्रिशन भेटतात, बरोबर, अँड इन द रिटर्न द फंगाय सप्लाय द मिनरल अँड द वॉटर टू द प्लांट. सो बेसिकली अशा प्रकारे त्यांची देवाणघेवाणी चालते की जर समजा कोणत्या तरी प्लांट्सच्या रूट्सवर म्हणजे मुळावर आपल्याला फंगाई म्हणजे बुरशी आढळून येते, तर बुरशी फक्त बुरशी आली नसते, तर बुरशीचं पण एक काम आहे. ओके, जशा प्रकारे प्लांट त्यांना आपण बघत होतो हे बघितलं बघितलेलं न्यूट्रिशन्स वगैरे देतो, तशाच प्रकारे फंगाई पण त्यांना मिनरल्स आणि पाणी देत असतो. सो सम फंगाईज अँड अल्गाय लिव्ह टुगेदर. सो अल्गाय, ओके, अल्गाय अँड फंगाय लिव्ह टुगेदर अँड फंगाय प्रोव्हाइड्स द वॉटर मिनरल्स ऍज वेल ऍज the shelter to algae. In the return, the algae provide the food to fungi. So see, so basically काय होतं की आपण ह्याचा सर्वात बेस्ट एक्झाम्पल आहे लिंचे, दॅट इज शेवया. शेवळ्या आपण शेवळ्या आपण बघतो पाण्यामध्ये वगैरे, राईट, पाण्यामध्ये जर डीप सॉरी एका जर दगड वगैरे बघितलं, ओके, त्या दगड वगैरे ह्याच्यावरती जर पाणी म्हणजे जो सतत पाण्यामधला दगड असेल तर आपल्याला त्याच्यावर शेवळ्या वगैरे दिसून येतं. सो दिस इज वॉट दे आर सेईंग की अशा ठिकाणी मुवमेंटला अशा स्पॉटवर आपल्याला दोन्ही फंगाय आणि अल्गाय दोघे एकाच स्पॉटवर दिसते. तर अल्गाय काय करतो, सॉरी, फंगाय काय करतो, त्यांना शेल्टर देतो, त्यांना प्रोटेक्शन देतो, पाणी देतो, मिनरल देतो, आणि इन रिटर्न्स रिटर्न्स मध्ये अल्गाय काय करतो, फंगाईला त्यांचं जेवण देतो. सो दिस इज हाऊ दे ऍक्च्युली हेल्प इच अदर टू लिव्ह टुगेदर. सो वॉट, सो दिस इज कॉल्ड इज सिम्बायोटिक न्यूट्रिशन. तो इसमें कैसा रहता है, इसमें एक एक प्लांट अपना खुद का जो अगर बोलते हैं ना जो नीड्स है वो फुलफिल नहीं कर सकता, तो दूसरे के साथ रह के एक दूसरे की जो नीड्स है वो कंप्लीट करके दे लिव टुगेदर एंड दे सर्वाइव. सो दिस इज व्हाट दे आर सेइंग. ओके, सो नेक्स्ट टॉपिक वी हैव हेटरोट्रॉपिक प्लांट्स. हेटरोट्रॉपिक प्लांट्स, वी ऑन ऑटोट्रॉपिक्स एंड हेटरोट्रॉपिक. ऑटोट्रॉपिक्स आर दोज हु मेकिंग देयर फूड्स बाय ओवन, एंड हेटरोट्रॉपिक्स आर दोज हु डिपेंड्स ऑन अदर एनिमल्स or other plants or any other organisms for their food. This is called heterotrophic. So this basically, this basic difference we all know. So plants also have some heterotrophic in category. They are also in heterotrophic category. That means ki kai kai plant ase ki je dusra organism var depends aahet swatache garja purna karnyasathi. So apan baghuya ki kasha prakare kase aahet manun आणि त्याच्यामध्ये काय फ्लॉज आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये काय कमतरता आहे, की जेणेकरून त्यांना दुसऱ्यावर डिपेंड व्हावं लागतं, ते आपण बघूया. सो हेटरोट्रॉपिक प्लांट्स डू नॉट कंटेन क्लोरोफिल. द फर्स्ट थिंग इज दिस. सो बघा, बेसिकली प्लांट आपला क्लोरोफिल थ्रू आपल्या आपण बोलू शकतो फूड जनरेट करतो बाय द कंडक्टिंग द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. सो दिस वी विल सी. सो हॅव यू सीन द येल्लो, सो हॅव यू सीन द येल्लो वायर लाईक लीफलेस क्लाइंबर. Okay, leafless climber plant growing on the brick trees. What is the name? So see, आपण एक basically just आपण back side ला आपण जर जाऊ, so back side ला आपल्याला see आपण कॅसकटा बघितलं होतं, right? कॅसकटा बघितलं होतं. सो कॅसकटामध्ये आपण काय बघितलं होतं की एक हा प्लांट आहे, त्याच्यावरती एक येल्लो वायर लाईक आपल्याला स्ट्रक्चर दिसलेला असतो. सो बेसिकली दॅट इज पॅरासाइट, आपण त्यांना एक बोलू शकतो टॅग दिला होता किंवा नॉमिन नॉमिन दिलं होतं की पॅरासाइट पॅरासाइटिक प्लांट, म्हणजे ते दुसऱ्यावर बेसिकली डिपेंडेंट असतात, ते होस्ट प्लांटवर, राईट, होस्ट प्लांटवर डिपेंड असतात, ते आपण बघितलेलं असतो. सो दिस इज द एक्झाम्पल
of this heterotrophic plant. So we will see the next thing. Okay, so how these are, we will see. So see, the plants that grow on the body of other plant to obtain the food called parasitic plant, right? So apan karan te dusrya varti depend asla karan apan tala ek parasitic apan word dila hota. So for example, Loranthus and Cascata. See, apan je baghitla hota last time, last ya apan bolo hota lessons mare, te apala parat repetition hota. So see, kitana kota links ahet te apan baghuya. So this is the example, that is Loranthus and Cascata are the best example. So Loranthus, we will see, is like this. Okay, so Loranthus is like this. We'll see, just hold on, let me clear. Okay, so next go we will go for the next. Okay, just hold on. So this is the thing. So just give me a second. So Loranthus and the Cascata are the examples of parasitic plants. Okay, so we'll go the next. So what we have, so we have the next is insectivorous plant. So basically apan jar insectivorous plants ha jar apan word is baghitla insect Insectivorous. So basically what the plants or the we can say the organism that depends on insects. So insect now amare insects, so basically we will click and if atakan apala click hoil ki hey it's maybe or it is related to the insects mhanje kide vagare, right? So tyachar apan patkan click karu shakto mhanje ek apla dokyamare click ho shakto ki hyacha artha kute na kute insect sobat hai. So see what they are saying, which parts of Loranthus plant carried out the photosynthesis. So हे एक वर्ड्स है, तो लिव एट. सो बेसिकली तुम्हाला एक जस्ट शॉर्ट मध्ये सांगतो की बेसिकली कसं की हेट्रोट्रॉपिक प्लांट्स मध्ये काय ना काही एक फ्लॉज असतात, काय ना काही कमी असते, जे जे ज्यांच्यामुळे क्लोरोक्विन नसतं किंवा त्या ठिकाणी त्यांना मिळणारे प्रोटीन्स किंवा सॉरी आपण बोलू शकतो मिळणारे नायट्रोजन ऑक्सिजन किंवा मिनरल्स किंवा सॉल्ट हे कमी असतं, त्यामुळेच त्यांना काय ना काही आपली जे नीड्स आहेत ते नीड्स कम्प्लीट करण्यासाठी त्यांना दुसऱ्या इन्सेक्ट्सवर किंवा दुसऱ्या प्लांटवर गरज अवलंबून राहावं लागतं, म्हणून त्याला आपण पॅरासिटिक प्लांट्स असं म्हटलं होतं. आपण बघूया इन्सेक्टिव्हरस प्लांट. सो वी हॅव सीन द सम प्लांट्स फीड अपॉन द इन्सेक्ट्स टू ऑब्टेन न्यूट्रिएंट्स, राईट? सो आपण तेच बघितलेलं होतं की जशा प्रकारे पॅरासिटिक प्लांट्स दुसऱ्या होस्ट प्लांटवर डिपेंड असतात, तशाच प्रकारे काही काही जे आपण बघू शकतो प्लांट्स ते दुसऱ्या किड्यांवर अवलंबून असतात. So this insectivorous plants generally grows in soil or water deficient in nitrogen compound. So see, this line is very important, this line. So deficient in nitrogen compound. So basically where these plants grow or apan bagu shakto ki he plant kutte generally aplala adun yetat. So he plant generally aplala kutte adun yetat jya tikani nitrogen chi kami aste. Madam म्यूट करा बेटा, ते बोल मी म्यूट केलं, लवकर बोल. पाणी तर पाणी असतं, पाणी. ओके, सो हियर इट इज, लक्षात आहे सगळ्या जणांनी परत. सो आपण बघूया. ओके, सो नम्रता बेटा सर कळतंय ना बेटा? कळतंय का नम्रता? इनकेस कळत असेल तर तू बोलू शकते की कळत नाही म्हणून, ठीक आहे? जास्त फास्ट होते का व्यवस्थित होते? कळतंय नम्रता का बोलत नाही? ओके, तर लक्ष द्या आपण. रेंज नाही तिथे. अच्छा, ठीक आहे. चला बेटा, आता सगळे म्यूट करा, आपण वळूया. इन्सेक्टिवरस प्लांट्स म्हणजे जे आपण बघू शकतो जे प्लांट्स जे किड्यांवर डिपेंड असतात आपल्या अन्नासाठी त्यांना आपण इन्सेक्टिव्हर प्लांट असं म्हटलं. ओके, सो लेट्स गो श्रद्धा बेटा. ओके, गुड. सो सी बेसिकली आपल्याला ते प्लांट्स कुठे आढळून येतात. सो बघा, इथं आपल्याला बेस्ट लाईन दिलेली आहे. इन्सेक्टिव्हर प्लांट्स आर जनरली ग्रोथ इन द सॉइल ऑफ वॉटर सॉइल ऑर वॉटर डिफिशियंट इन नायट्रोजन कंपाऊंड. म्हणजे ज्या पाण्यामध्ये किंवा ज्या
आपण बघू शकतो सॉइल मध्ये जमिनीमध्ये, ज्या जमिनीमध्ये किंवा पाण्यामध्ये आपल्याला नायट्रोजनचे कंपाउंड कमी प्रकारात कमी आढळून येतात, त्या ठिकाणी आपल्याला हे इन्सेक्टिव्हरस प्लांट आढळून येतात. सो प्लांट पॉडीज ड्यू टू ओके श्रद्धा बेटा म्यूट ठेवा. सो आपण पुढे बघूया. द प्लांट बॉडी ऑफ ड्रोसेरा बोर्मानी तर आवाज येतोय मधी मधी. हो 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 म्यूट करतो त्याला, डोंट वरी. तू कर सद म्यूट तुझं, मी करतो. ओके तो आपण वळूया पुढच्या पॉइंटला की द प्लांट बॉडी ऑफ द ड्रोसेरा बुरमानी. ओके सो ड्रोसेरा बुरमानी नाव लक्षात ठेवा. हॅज अ फ्लावर लाईक अपिअरन्स, त्याचा जो अपिअरन्स आहे तो आपल्याला फ्लावर लाईक दिसेल, तो प्लांटचा अपिअरन्स फ्लावर लाईक दिसेल. इट ग्रोज क्लोज टू द ग्राउंड अँड इट लिव्स आर अट्रॅक्टिव्ह पिंक रेड इन कलर विथ द हेअर ॲट द मार्जिन. इफ यू सी दिस पिक लाईक आपण जर हा पिक बघू तर व्यवस्थित बघा, आपल्याला एक फुल आढळून येईल. ओके सी सो हिअर द नेम रिटन ड्रोसेरा बुरमानी. सो हा ज्या ह्याच्या प्लांटचं नाव आहे, सो जर प्लांटचं नाव आहे तर आपण बघा ऑब्झर्व करू तर हे आपल्याला रेड आणि पिंक लाईक स्ट्रक्चर आपल्याला आढळून येईल. आणि प्लस आपल्याला इथे बघितलं नाही थोडं ऑब्झर्व केलं तर आपल्याला एक थोडं हेअरी लाईक स्ट्रक्चर आपल्याला दिसेल, हेअर लाईक स्ट्रक्चर. सो त्या हेअर लाईक स्ट्रक्चर एक काही डॉटेड असतात, स्पॉट्स असतात, तो जो आपण बघितलं. सो दिस आर द स्टिकी सबस्टन्स दॅट वी कॅन फाउंड ऑन द टिप ऑफ दॅट हेअर दॅट ऍक्च्युली अट्रॅक्ट द इन्सेक्ट. म्हणजे ते जो आपण बोलू शकतो, सी आपण बघूया, द ड्रॉपलेट्स ऑफ स्टिकी सबस्टन्स फाउंड ऍट द टिप ऑफ हेअर अट्रॅक्ट इन्सेक्ट द सायंटिस्ट जोहान बुरमान. ओके सो जोहान्स बुरमान आयडेंटिफाईड दिस प्लांट इन श्रीलंका इन 1737, हेन्स द प्लांट इज नेम आफ्टर हिम. सो ड्रोसेरा बुरमानी इज द बुरमानी इज द नेम ओके ऑफ द सायंटिस्ट. सो त्यांनी काय सांगितलेलं की आपण जर हा फ्लावर्स किंवा हा प्लांट जर आपण बघितला तर हा जमिनीचा अतिशय जवळ असतो, प्लस हाचा जो कलर असतो तो लाल किंवा पिंक कलरमध्ये आपल्याला आढळून येईल, लाल पिंक कलरमध्ये. सो आणि त्याचा आपण बघितलं नाही ऑब्झर्व केलं तर त्याच्यावरती आपल्याला एक हेअर दिसतील, म्हणजे रूट हेअर्स कसे आपल्याला दिसले त्याचप्रकारे आपल्याला या ठिकाणी हेअर लाईक स्ट्रक्चर दिसेल. आणि त्या हेअर लाईक स्ट्रक्चरच्या एंडला आपल्याला एक स्टिकी आपलं ड्रॉपलेट्स दिसते, म्हणजे आपल्याला पाण्याचे बिंदू असल्यासारखे, वॉटर ड्रॉप असल्यासारखं आपल्याला एक दिसणार आढळून येईल. ते ऍक्च्युअली स्टिकी सबस्टन्स असतो जे आपले इन्सेक्ट असतात म्हणजे किडे, त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी बेसिकली असतो, जेणेकरून ते अट्रॅक्ट करून त्या फ्लावरवर बसतील आणि ते त्यांचा भक्ष्य करू शकतील, राईट. सो अशा प्रकारे त्यांचे एक स्ट्रॅटेजिक प्लॅन आपण बोलू शकतो की किंवा आपण बोलू शकतो की दे डेव्हलप इट सच द वी कॅन से कॅरेक्टरिस्टिक ऑर सच प्रॉपर्टीज की जेणेकरून ते आपण बोलू शकतो किडे त्यांच्याकडे येऊन ते त्यांना भक्ष्य करू शकतील, राईट. सो दीज आर द थिंग्स वी आर लुकिंग ॲट द ड्रोसेरा बुरमानी. And such we can say the such properties we will found in insectivorous plants. So je kai plant je insects var depend asta tyancha nitrogen need purna karnyasathi tya plant madhe aplyala he ek visheshan adon yenar ki they have something that actually attract the insects. So manje this means ki tyancha madhe aplyala ek asa kay tari adon yel ki je apan bolu hota insects la manje kidanna attract karnas hota kade. Okay सो दिस इज द आपण बोलत होतो एक हत्यार आहे त्यांचा. सो आपण आता बघूया सॅप्रोप्रॅटिक प्लांट. सो व्हॉट आर दिस सॅप्रोप्रॅटिक प्लांट? ओके सॅप्रोप्रॅटिक प्लांट, सो आपल्याला एक फोटो त्यांनी दाखवलेला आहे. सो व्हॉट इज दिस ऍक्च्युली वी विल सी. ओके सो व्हॉट इज दिस ऍक्च्युली वी विल सी. सो सॅप्रोप्रॅटिक प्लांट द प्लांट्स विच ऑप्टेन, सो बघा ही लाईन आपण बघत आहोत, द प्लांट्स विच ऑप्टेन the food from the dead and decaying bodies of other organisms is called the saprophytic plant. So basically apan jala apan classification madhe apan baghitlo hoto ki je jivanu dusrya melele jivanu basically melele jivanavar je avlambun astat
सायन्स त्यांना आपण सॅप्रोफॅटिक किंवा आपण डिकम्पोजर म्हणून एक आढळून दिलं होतं, एक टॅग दिला होता. सो दीज आर द बेसिकली प्लांट्स. सम प्लांट्स आर बेसिकली वी कॅन फाउंड ऑर ऑब्टेन देअर फूड फ्रॉम द डेड अँड डिकाइंग बॉडीज ऑफ द अदर ऑर्गॅनिझम. द वेरियस टाइप ऑफ फंगाय, ओके, सो वेरियस टाइप ऑफ फंगाय लाईक मशरूम्स अँड ईस्ट आर सॅप्रोफॅटिक. ओके, ईस्ट अँड सॅप्रोफॅटिक. सो बघा, तो बेसिकली आपण जो सॅप्रोफॅटिकचा जो फोटो बघतोय, तो सॅप्रोफॅटिक फोटो, ओके, सो हा जो फोटो आहे बेसिकली मशरूम आहे. ओके, जर आपण बघ, आपण जर पावसाळ्यामध्ये बघितलं तर काय काय झाडाच्या खाली, राईट, काय काय झाडांवर किंवा तिथं गॅप वगैरे असेल तर तिथं आपल्याला मशरूम्स वगैरे आढळून येणार. ओके, सो दॅट दिस आर द प्लांट मशरूम. आणि हा जो आपण पोर्शन बघतोय, लाकूड आहे. ओके, हा लाकूड आहे. तर आपण तुम्ही गुगल कराल, इफ यू गुगल इट लाइक द प्लांट मशरूम किंवा ट्री मशरूम, तर तुम्हाला दिसेल ते बेसिकली. किंवा आपण एक झाड असेल जो खूप पुराना झाड असेल, त्याच्याकडे पण बघितलं ना पावसाळ्यामध्ये, तर आपल्याला काही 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 खाली आपल्याला असेच मशरूम वगैरे दिसतात, राईट. हा नम्रता बोल. ओके, कूल. तो नम्रता काय बोलत नाही. तर आपण बघूया की आपल्याला जे मशरूम जे आढळून येतात ना, ते बेसिकली कसे असतात, ते आपल्याला म्हणजे जे सॅप्रोफॅटिक असतात, ते डिपेंड्स ऑन अदर वी कॅन से द ऑर्गॅनिझम दॅट इज डेड ऑर डिकाइंड बॉडीज. ओके, सो म्हणजे ते त्यांचे न्यूट्रिशन असतात ते खातात. सो दिस वी विल सी टू हाऊ दे ऍक्च्युली क्रिएट देअर फूड ओर गेट देअर फूड ओर गेट देअर फूड. सो द फंगाय सिक्रेट्स द डायजेस्टिव एन्झाइम्स ऑन द डेड रिमेन टू डायजेस्ट or break down the carbon compounds they break down the carbon compounds they contain. So basically what they are saying ki je plants astat mhanje je saprophytic plants astat te kay kartat ki dusrya tele digestive enzymes astel. Okay, dusrya dead body che digestive enzymes use kartat. Okay, te secrete kartat, te apan bolun to shoshun ghetat. त्यांचं जे डायजेस्टिव्ह एन्झाइम, आपल्याला माहिती आहे आपल्यामध्ये एन्झाइम्स असतात दॅट ऍक्च्युअली डायजेस्ट द फूड. ओके, सो ते डायजेस्टिव्ह फूड एन्झाइम्स ते डायजेस्ट करून घेतात. आणि प्लस त्याचे कार्बन कंपाऊंड असतात जे प्रत्येक बॉडीमध्ये, वी ऑल नो दॅट कार्बन कंपाऊंड इज देअर इन एव्हरीवेअर. सो दॅट कार्बन कंपाऊंड ते ब्रेकडाऊन करून त्यांचं फूड जनरेट करून घेतात. सो दिस रिझल्ट द सोल्युशन ऑफ ऍब्झॉर्ब टू ऑब्टेन द न्यूट्रिशन. सो अशा प्रकारे ते त्यांचं न्यूट्रिशन एक ऑब्झर्व करून घेतात, घेऊन घेतात. म्हणजे ते जे डायजेस्ट झालेलं फूड असं किंवा डायजेस्ट फूड डायजेस्ट करण्यासाठी जे एन्झाइम्स यूज करतात ते यूज करतात. प्लस आणि कार्बन, प्लस काय करतात की कार्बन डायऑक्साईडचे जे कंपाऊंड आहेत किंवा कार्बन कंपाऊंड आहेत ते ब्रेक करतात. आणि त्या प्रकारे किंवा त्यातून आपला फूड जनरेट करतात. सो अशा प्रकारे सॅप्रोफॅटिक प्लांट्स आपण बघू शकतो. सो सॅप्रोफॅटिकचं बेस्ट एक्झाम्पल आता आपल्याकडे आहे. दीज आर द मशरूम्स and fungi's are actually the saprophytic plants. So always remember, the food gets spoiled due to some fungi, and some fungi can cause us disease, illness, or while some fungi have the medicinal property. So see, aapla kai kai fungi astat te apan bagu shakto kai kai fungi ek disease kiwa illness aaplyala deta, sickness detat, mhanje tyanchyamule ajar yeto, ani kai kai astat je medically use hotat. सो आणि ते बेसिकली फंगाईज कुठे आपल्याला दिसतील, जिथं जे द फूड गेट स्पॉइल ड्यू टू द सम फंगाय. तो म्हणजे फंगाईमुळे काय होतं, ऍक्च्युअली आपलं जे आपल्याला वाटतं की आपलं जेवण खराब झालेलं आहे फंगाईमुळे, कारण ते आपण खाऊ शकत नाही. सो बेसिकली दिस इज द थिंग, बट ते त्यांच्यासाठी खूप उपयोगी असतं फंगाईसाठी. सो सम फंगाय कॉजेस द डिझीज अँड इलनेस टू सम अँड सम ऑफ मेडिकल यूज. सो द ईस्ट आर ईस्ट अँड सम मशरूम्स आर युजफुल. तर बघा, आपण कुठे ना कुठे रेस्टॉरंटमध्ये गेलो असेल किंवा कोणत्या ना कोणत्या तरी ठिकाणी किंवा वाया वाया कुठून तरी आपण ऐकलं असेल मशरूमची भाजी करतात किंवा मशरूम खातात. सो काही काय मशरूम म्हणजे काही काय मशरूम हे थोडे पॉयझनस किंवा काही काय मशरूम आपण बोलतो एक घातक पण आहे, आणि काही काय मशरूम हे खूप युजफुल आहेत. सो कशा प्रकारे युजफुल आहे ते आपण बघूया. ईस्ट इज यूज टू फर्मेंटेशन प्रोसेस. किंवा बघा, ईस्ट असतं तर आपण ईस्ट आपण बोलू शकतो दही वगैरे अशा प्रकारे, किंवा फूड मेकिंगसाठी ईस्टचा वापर करतात. किंवा आपण बघा किंवा केक अशा प्रकारे त्याचा काय जो फूड असेल, जो स्पंजी फूड असेल, त्याच्यात ईस्ट इम्पॉर्टंट असतो. ईस्टच्या फॅक्टरमुळे तो जो फूड आहे तो एक आपण बघतो बेकिंगसाठी, ब्रेड मेकिंगसाठी एक इम्पॉर्टंट असतो ईस्ट.
आणि मशरूम आर रिच सोर्सेस ऑफ आयर्न अँड विटॅमिन्स. ओके, सो मशरूम काय काय मशरूम्स जे आपण खातो ते एक दे आर द रिच सोर्स ऑफ आयर्न अँड विटॅमिन्स. ओके, सो दीज आर द थिंग्स. सो ईस्ट आपल्याला बेसिकली कुठे यूज होतं, जे ब्रेड्स वगैरे आपण बनवतो ना, घरी केक बनवतात किंवा ब्रेड बनवतात, तर बघा ईस्ट हा मेनली टाकलाच येतो त्याच्यामध्ये. सो दीज आर द युजफुल, दीज आर द युजफुल फॉर मेकिंग दॅट फूड. ओके, सो दीज आर द युजेस ऑफ दिस. सो आपण बघूया हे जे हा वाला एक रोल ऑफ न्यूट्रिशन अँड डिफिशियन्सी ऑफ प्लांट्स, आणि पुढचं मग आपण उद्या बघूया. सो दिस इज द थिंग, द न्यूट्रिशन, तर काय काय न्यूट्रिशन्स आपल्याला आहेत आणि त्यांच्या फंक्शन्स काय, त्यांच्या डिफिशियन्सीमध्ये ते जर कमी झाले, जर समजा की एक फॅक्टरी जो कमी झाला तर त्याचा काय इफेक्ट आहे ते आपण बघूया. सो नायट्रोजन, नायट्रोजनचा बेसिकली यूज आपल्याला बघितलेला की आपल्याला प्रोटीन कंपाऊंड बनवण्यासाठी होतो, आणि आणि क्लोरोफिल आणि सायटोप्लाझम यासाठी पण, यासाठीचा पण तो इम्पॉर्टंट कंपाऊंड आहे. सो त्याच्या डेफिशियन्सी म्हणजे ते जर कमतर जर झालं तर आपल्याला काय काय आढळून येईल, तर त्या प्लांटची ग्रोथ ही स्टंट आपण बोलतो किंवा रिट्रेटेड, म्हणजे ते एकदम स्लोली ग्रोथ किंवा ती ग्रोथ थांबलेली असेल, आणि पुढे गेलं तर आपल्याला दिसेल त्याचे जे पान आहेत ते येल्लो कलरमध्ये आपल्याला आढळून येतील, म्हणजे पान आहेत ते पिवळे झालेले आहेत. देन वी हॅव द फॉस्फरस. सो फॉस्फरसचं फंक्शन आणि त्याचे डिफिशियन्सीमध्ये काय होऊ शकतो, सो कन्वर्जिंग द लाईट एनर्जी इन टू द केमिकल एनर्जी. त्याचा एक्झॅक्टली फॉस्फरस काय यूज होतो, जी लाईट एनर्जी असतो, जी सनलाईट एनर्जी आपण बोलतो, त्याला ते केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट करतात. सो त्याची डिफिशियन्सी म्हणजे त्याच्या जर कमतरता झाली तर आपल्याला काय आढळून येईल ते आपण बघूया. सो अर्ली लीफ फॉल म्हणजे टायमाच्या वेळेस, म्हणजे आपण बोलू शकतो की कमी टाइम, म्हणजे आता समजा पानझडी आपण बोलतो की लाईक ज्या वेळेस आपल्याला पानं गळून येतात, राईट, तर त्या मोमेंटच्या आधीच आपल्याला माहिती आहे की सीझनमध्ये एकदा तरी झाडाचे आपण बोलू शकतो लीव्स हे पडतात, बट जेव्हा ह्याची डिफिशियन्सी, फॉस्फरसची डिफिशियन्सी होतात तेव्हा ते लवकरच म्हणजे टायमाच्या आधी पडतात, पानझडी होते बेसिकली, त्याला आपण बघू शकतो. लेट फ्लॉवरिंग किंवा फुल आहेत ते खूप उशिरा ग्रो करतात, आणि स्लो ग्रोथ ऑफ रूट्स, आणि रूट्स असतात त्यांचे रूट्स आपण मुळं ज्यांना म्हणतो त्यांची जी ग्रोथ आहे ती स्लो होते. सो नेक्स्ट बघूया आपण पोटॅशियम. सो पोटॅशियमचं यूज का होतं, ते नेसेसरी फॉर द मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी. तर पोटॅशियम हे डायजेस्ट करण्यासाठी किंवा जे युजफुल फूड आहे त्यांना आपण बोलू शकतो मेटाबॉलिकली, म्हणजे त्याला डायजेस्ट करण्यासाठी यूज करण्यासाठी पोटॅशियम इम्पॉर्टंट आहे. तो त्याचं जर डेफिशियन्सी झालं तर काय आपल्याला आढळून, वेक स्टीम, ट्वेल्टिंग ऑफ लिव्स, फेल्युअर टू प्रोड्यूस द कार्बोहायड्रेट. सो दीज आर द डेफिशियन्सी, म्हणजे त्याचे जो खोड आहे तो वीक होऊन जाणार, किंवा त्यांच्या लिव्समध्ये आपल्याला एक पतला पण दिसणार, किंवा जेव्हा स्ट्रॉंग लीव्ह नसतील, किंवा फेल्युअर होतं प्रोड्यूस द कार्बोहायड्रेट, आणि कार्बोहायड्रेट प्रोड्यूस करणार ते फेल्युअर होऊन गेले. आणि कार्बोहायड्रेट आपल्याला माहिती आहे ते इम्पॉर्टन्स आहेत प्लांटसाठी ग्रो करण्यासाठी. सो मॅग्नेटिझम, सो इनडायरेक्टली दॅट कॉजेस दिस स्लो ग्रोथ. ओके, सो मॅग्नेटिझम, सॉरी मॅग्नेशियम, मॅग्नेशियमचा काय युजफुल होईल, द प्रोड्युसिंग द क्लोरोफिल. सो क्लोरोफिल जो इम्पॉर्टंट पार्ट आहे ज्याच्यापासून ते फोटोसिंथेसिस प्रोसेस कॅरी करतात, त्याला आपण बघू शकतो. सो स्लो रेटेड ग्रोथ, ऑब्व्हियसली जेवण कमी बनणार, फोटोसिंथेसिस कमी होणार, तर आपलं जेवण पण कमी होणार, तर जेवण कमी झाल्यावर आपला ग्रोथ पण स्लो होणार, आणि येलोइंग ऑफ लीव, आणि अगेन आपले जे पान आहे ते पिवळे होणार, की ऑब्व्हियसली किंवा कारण जो ग्रीन पार्ट आहे तोच कमी होत जाणार, तर त्यांचा कलर येलो होणारच, राईट. सो दॅट्स वाय द मॅग्नेशियम इज युजफुल. सो वी विल सी ऍट आयर्न, सो हाऊ द आयर्न इज इम्पॉर्टंट, द प्रोडक्शन ऑफ क्लोरोफिल, अगेन द आयर्न इज इम्पॉर्टंट इन येलो ऑफ लिव्स. सो आपण बघितलेले क्लोरोफिलची कमतरता असली की आपले जे पान आहेत ते येल्लो इन कलर मध्ये होऊन जातात. सो देन वी हॅव मॅग्नेशियम अँड झिंक. सो मॅग्नेशियमचा युजफुल काय ते आपण बघूया, द प्रोडक्शन टू मेन प्लांट हार्मोन, द हार्मोन्स असतात, प्लांट हार्मोन्स असतात ते जनरेट करण्यासाठी. वी ऑल नो दॅट देअर आर सम हार्मोनिकल प्लांट्स. ओके, सो आपण जर लास्ट ह्याच्यामध्ये बघितलं असतं, देअर आर सम हार्मोन्स दॅट ऍक्च्युली इन प्लांट्स सो रिट्रेट द ग्रोथ अँड स्पॉटेड लीव. सो जर आपण बघितलं त्यांची ग्रोथ स्लो होऊन जाते हार्मोन्स कमी असल्या कारणाने, आणि त्याच्यानंतर त्यांचे जे पान आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला डॉट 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 आढळून येतील, राईट. सो दिस आर देअर सिंग मॅग्नेशियमची कमतरता. आता झिंकची कमतरता असल्याने काय होणार, अगेन प्रोडक्शन ऑफ हार्मोन्स अँड देअर इंटरमिडिएट्स, म्हणजे हार्मोन्स आणि हार्मोन्सला लागणारे घटक हे कमी होतात, कारण त्यांचे जे बोला ना हे कमी प्रकार बनतात, कारण झिंक कमतरता असल्या कारणाने, आणि झिंक कमतरता असल्या कारणाने
आपण बघू शकतो रिट्रेट्स ग्रोथ अँड येलोइंग इन लिप्स. सो बेसिकली आपण जे ह्याच्यात बघितलं डेफिशियन्सीमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला एक आढळून येईल की येल्लो इन कलर अँड रिट्रेक्ट द ग्रोथ. म्हणजे कसं की हे जे न्यूट्रिशन्स आहेत ते प्रत्येक आपल्यालाही जेवढं जशा प्रकारे आवश्यक आहेत तशाच प्रकारे प्लांटलाही आवश्यक आहेत त्यांच्या ग्रोथसाठी, त्यांच्या हार्मोन्स बनवण्यासाठी, त्यांचं एक फूड जनरेट करण्यासाठी आणि प्लस त्यांना वाढण्यासाठी आणि त्यांना हेल्दी राहण्यासाठी. त्याचप्रकारे आपल्यालाही हे न्यूट्रिशन आवश्यक असतात. म्हणून आपल्याला नेहमी बोलणं जातं की बॅलन्स डाएट घ्या आणि सकस आहार, सकस बाहेरचं अन्न टाळा आणि जे घरचं फूड आहे ते जास्तीत जास्त खा, कारण ते हेल्दी असतं बेसिकली. आणि आपल्याला जे न्यूट्रियंट्स आहेत ते मिळतात, त्याची हेल्प होते. म्हणून सगळे पालेभाज्या वगैरे खा अशा प्रकारे आपल्याला काय आदेश दिला जातो, कारण त्यामुळे आपली जी बॉडी ते हेल्दी बनते. आणि जशा प्रकारे आपल्याला त्यांची गरज असते आय मीन न्यूट्रियंट्सची, तशाच प्रकारे प्लांटलाही आपली न्यूट्रियंट्सची गरज असते. कारण ते बघू शकतो काय ना काय हार्मोन्स राहावं किंवा क्लोरोफिल राहावं किंवा त्यांची ग्रोथ राहावं किंवा आपण बघू शकतो की रूट किंवा मुळांची ग्रोथ राहू, ह्यांना कुठे ना कुठे ती गरज असते. म्हणून द न्यूट्रिशन्स आर न्यूट्रियन्स आर इम्पॉर्टंट. दॅट्स वाय वी हॅव दिस चॅप्टर. सो दिस इज इट आजसाठी एवढंच. आपण बघूया की उद्या बघूया की अॅनिमल्स मध्ये न्यूट्रिशन्स कशा प्रकारे आढळून येतात. ओके, सो दिस इज द थिंग.